तुमच्यात पण आहे का काहीतरी वेगळं करायची इच्छा? घर बसल्या नाव कमवायचं आहे का? आर्थिक दृष्ट्या स्वावलंबी व्हायचं आहे का? तर अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. रियांश कंपनीमध्ये तुम्हाला मिळणार आहे कमाईची सुवर्ण संधी. नमस्कार, मी प्रीती वैद्य. तर रियांश कंपनीमध्ये तुम्हाला मिळणार आहे कंपनीकडून फ्री ट्रेनिंग, त्याचबरोबर कंपनीकडून फुल सपोर्ट मिळणार आहे. आणि हो, या कंपनीमध्ये अनलिमिटेड कमवण्याची सुवर्ण संधी. तुम्ही नोकरदार असाल, विद्यार्थी असाल, गृहिणी असाल, बिझनेस करत असाल, कोणतंही काम करत असाल तरीही तुम्ही हे काम करू शकता. तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम करू शकता. तुम्ही पार्ट टाइम करू शकता, फुल टाइम करू शकता. तर ज्यांना कोणाला हे काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला मेसेज करा आणि हो, तुमच्या सक्सेसची जर्नी स्टार्ट करा. Quero ser legal,